नमस्कार, मी पूजा कुक्स या चॅनलमध्ये तुमचं त्यावरून काकडी आणि टोमॅटोचे जे बारीक केलेले काप आहेत मी त्यावरून त्या ठेवणार आहेत. सोपी आहे रेसिपी. तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्येही देऊ शकता. मुलांना हे खूप आवडेल अशी रेसिपी आहे. आणि घरच्या साहित्यात उपलब्ध असलेले जे साहित्य आहे त्या साहित्यात बनणारा आहे सँडविच. अशा प्रकारे दुसरा सँडविच मी या ठिकाणी बनवून घेतला आहे आणि याला आता तव्यावर फ्राय करून घेणार आहे. आता पहिले जे सँडविच होतं ते बघायचं छान असं फ्राय झालं आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. दोन्ही साईडनी छान फ्राय झाले आहे. अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि मधून असे 2 भाग करून घेणार आहे सँडविच सारखे. बघा असे कट करून घेतला आहे मी मधून. बघा किती मस्त असं सँडविच झालं आहे. आता परत मी बटर टाकलं आहे आणि त्यावरून दुसरा सँडविच फ्राय करायला ठेवला आहे. सेम तशीच प्रोसेस आहे. परत दोन्ही साईडनी त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी फ्राय झाला आहे आपला सँडविच. आता याचे परत 2 भाग करून घेणार आहोत मधून. बघा, चाकूने असे मधून 2 भाग करून घ्यायचे आहेत. सँडविचचा आकार द्यायचा आहे त्यांना. अशा प्रकारे मी याचे 2 भाग केले आहेत. तर या ठिकाणी मी एवढे सँडविच बनवून घेतले आहेत. सोपी आहे रेसिपी, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा रेसिपी कशी वाटली ती.